हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। आज आपण 2 DIY बनवणार आहे आणि ते दोन्हीसुद्धा सीडीपासूनच तयार होणार आहे। पहिलं तर आपल्याला एक क्ले घ्यायचा आहे आणि त्यापासून मी एक मोदकाच्या आकाराचं एक राऊंड बनवलेलं आहे, जेणेकरून ते आपल्याला सीडीवर स्टिक करता येईल। आता आपण सीडीवर डिझाईन ड्रॉ करून घेऊयात आणि नंतर मग त्यावर आपल्याला आउटलाईन करायचे आहे। आउटलाईन आपण 3D आउटलाइनरनी, ग्लास लायनरनी, त्यानंतर लिप्पन कोननी किंवा क्लेनी सुद्धा करू शकतो, जेणेकरून आपण जो कलर फिल करू ना त्यामध्ये तो बाहेर नाही गेला पाहिजे। त्यामुळे आपल्याला आधी आपण डिझाईन ड्रॉ करून नंतर आपण त्याला आउटलाईन करूयात। इथे मी डिझाईन फिल करण्यासाठी ग्लास कलर वापरलेले आहे। पूर्ण डिझाईन आपल्याला ग्लास कलरनी कव्हर करून फिल करून घ्यायची आहे आणि नंतर मग जो क्लेपासून मोदक बनवलेला होता तो आपल्याला स्टिक करून द्यायचा आहे। अशा प्रकारे आपलं फर्स्ट DIY कंप्लीट होऊन जाईल। सेकंड DIY साठी मी एक वुडनचा बेस घेतलेला आहे आणि त्याला मग ब्लॅक कलर दिलेला आहे। त्यासाठी मी सर्वात आधी त्याला बॉटम कॅनव्हास लावून त्याला एक कॅनव्हाससारखा बेस रेडी केलेला आहे आणि मग त्याला ब्लॅक कलर दिला आहे। आता आपण याच्यासाठी एक CD घेऊया, CD किंवा DVD काय असेल ते, आणि नंतर मग ते त्याची लेयर काढून घेऊया। त्याची जी शाईनवाली लेयर आहे ना त्याच्यापासून आपल्याला लिव्ज किंवा फ्लावर शेपचं काहीतरी किंवा रँडमली कुठले पण पीस कट करायचे, जेणेकरून ती अरेंज केल्यानंतर त्याची आपल्याला एक डिझाईन मिळेल। तर आता आपल्याला त्याचे पीस कट करून घ्यायचे। इथे मी लिप शेपचे आता सर्व शेप कट झालेले आहे। आता आपण ते अरेंज करूयात कॅनव्हासवर। मी इथे रँडमली शेप कट केलेले आहेत, पण तुम्ही त्यावर तुमच्या आयडियानुसार आधी मार्क करून नंतर मग शेप कट करून आणि व्यवस्थित अरेंज करून पण अशी डिझाईन बनवू शकतात। याच्यात काही लिमिटेशन्स नाही आहेत की आपण कशा टाईपचं डिझाईन्स बनवायचे आहे। जे आपल्या डोक्यात येईल आपण ते बनवत जायचं आहे। आर्ट आणि क्राफ्टमध्ये असं कुठल्याही प्रकारचं लिमिटेशन नाही आहे की तुम्ही एखादी महागडी वस्तू वापरूनच चांगलं आर्ट बनवू शकता। तुम्ही एक नॉर्मल समजा जर तुमच्याकडे वुडन बेस नसेल तर तुम्ही कार्डबोर्डवर सुद्धा हे बनवू शकता। आणि मी एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे की कार्डबोर्डपासून बेस कसे बनवायचे, वेगवेगळे म्हणजे त्या फॅब्रिक यूज करून किंवा टिश्यू पेपर यूज करून किंवा न्यूजपेपर यूज करून हे सुद्धा बेस त्याच्यामध्ये दिलेले आहेत। तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा। आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा। बाय बाय।